बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण बुद्ध धम्मातील अत्यंत मूलभूत आणि महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. पंचशील म्हणजे काय आणि ते जीवनात का आवश्यक आहे. चला आज समजून घेऊया. पंचशील म्हणजे काय. पंचशील म्हणजे गरजासाठी सांगितलेले 5 नैतिक जीवन नियम. हे नियम केवळ धार्मिक विधी नाही, तर जीवन व्यवस्थित, शांत, सुसंवादी बनवण्याचा तत्व आहे, मार्ग आहे. बुद्धांनी सांगितलेले वाईट टाळा, चांगले करा, मन शुद्ध करा. पंचशील हे याच मार्गाचे पहिले पाऊल आहे. चला समजून घ्या. पहिलं शील, प्राणीहिंसा ना करणे. कोणत्याही सजीवाला जाणीवपूर्वक इजा ना करणे. फक्त माणूस नव्हे, तर प्रत्येक जीवाला जगण्याचा अधिकार आहे. हिंसेमुळे मन कठोर होते, करुणेमुळे मन पवित्र होते. जो करुणा ठेवतो तोच खरा अर्थाने मानव बनतो. दुसरं शील आहे चोरी ना करणे. दुसऱ्याचे ना दिलेले वस्तू ना घेणे. लहान असो किंवा मोठे, प्रामाणिकपणा जीवनाचा पाया आहे. चोरी केल्यावर बाहेर कोणी पकडतो ना पकडतो, पण मात्र मन अपराधी राहते. तिसरं शील आहे काम दुराचार टाळणे. अनैतिक संबंध समाजात अविश्वास निर्माण करतात. शील म्हणजे केवळ शरीर शुद्ध नव्हे, तर विचाराचंही शुद्धीकरण करणे गरजेचं आहे. विश्वास तुटला की घर तुटते, घर तुटते की समाज कुमकुवत होतो. चौथं शील आहे खोटे बोलू नाही. खोटे बोलणे, चुगली करणे, अपशब्द वापरणे हे सर्व मन अस्थिर करतात. सत्य बोलणे म्हणजे कठोर बोलणे नव्हे, सत्य आणि मधुर वाणी ही सर्वश्रेष्ठ वाणी आहे. पाचवं शील आहे मद्य व्यसन टाळणे. व्यसनामुळे मनावरील नियंत्रण हरवते. जेव्हा मन अस्थिर होते तेव्हा बाकीचे 4 शील तुटतात. म्हणून बुद्धांनी सांगितलेलं आहे सजग राहा, जागृत राहा. चला जाणून घेऊया पंचशीलेचे जीवनातील काय फायदे आहे. पहिला फायदा आहे मन शांत होते, आत्मविश्वास वाढतो, समाजास विश्वास निर्माण होतो, घरात सुख शांती राहते. पंचशील पाळणारा व्यक्ती हळूहळू ध्यान आणि प्रज्ञेच्या मार्गाने जातो. आजच्या काळात पंचशील का आवश्यक आहे. आज जगात ताण, हिंसाचार, भ्रष्टाचार वाढत आहे. याचे मूळ काय आहे. नैतिकतेचा अभाव. प्रत्येकाने पंचशील पाळले तर समाज आपोआपच बदलू शकतो. चला जाणून घेऊया. प्रिय धम्मबंधूंनो, पंचशील म्हणजे बंधन नाही, ते एक मुक्तीकडे नेणारा मार्ग आहे. ज्याप्रमाणे मोठी इमारत बांधायची असेल तर पाया मजबूत हवा, तसंच उन्नत जीवन हवा असेल तर पंचशील पाळा. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. जय भीम, जय भीम. नमो बुद्धाय.